नमस्कार, मी दीप्ती इंडोर आउटडोरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। आजचा आपला व्हिडिओ इंटिरियर डिझाइन विषयीचा आहे। लास्ट मंथमध्ये मी तुमच्याबरोबर एलिगंट मास्टर बेडरूम हा व्हिडिओ शेअर केला होता। हा व्हिडिओ बघितल्यानंतर काही व्ह्यूअर्सनी मला त्यातलं बेडबॅग पॅनल कसं तयार केलं ह्या संदर्भात प्रश्न विचारले। त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी हे बेडबॅग पॅनल नक्की कसं तयार केलं, त्याची मटेरियल्स काय आहेत, स्ट्रक्चर कसं तयार करण्यात आलं हे स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करणार आहे। सो कीप वॉचिंग दिस व्हिडिओ। ज्या वॉलवरती आपल्याला हे पॅनलिंग करायचं आहे तिथेच वरती बीम आहे आणि तो बीम वॉल लेवलपासून 2.5 इंच बाहेर आलेला आहे। आता जे पॅनल डिझाइन आपण करतो आहोत ते छान प्लेन एका लेवलला दिसावं यासाठी मी खाली एक फ्रेम स्ट्रक्चर बनवते। या फ्रेममुळे काय होणार आहे तर आपलं पॅनल हे बीमला फ्लश होईल आणि एकाच लेवलला प्लेन एकसारखं दिसेल। हे इंटरनल फ्रेमिंग मी रेड कलरच्या लाईन्समध्ये दाखवलं आहे। यासाठी तुम्ही वुडन बॅटन्सचा किंवा प्लायवूड स्ट्रिप्सचा वापर करू शकता। मी या ठिकाणी प्लायवूड स्ट्रिप्स वापरल्यात कारण त्यानं स्ट्रक्चरला पुरेसा सपोर्टही मिळतो आणि वुडन बॅटन्सपेक्षा प्लायवूडची कॉस्ट कमी असल्यामुळे आपलं स्ट्रक्चर हे इकॉनॉमिकल बनतं। ही आहे पहिली स्टेप। आता सेकंड स्टेपमध्ये तयार केलेल्या फ्रेमवरती आपल्याला प्लायवूड किंवा MDF बोर्ड फिक्स करायचा आहे। हे पॅनल जर का तुम्हाला वरनं पेंट करायचं असेल तर तुम्ही MDF बोर्डचा वापर करा आणि जर का तुम्हाला ह्याच्यावरती लॅमिनेट फिक्स करायचं असेल तर ऑब्व्हियसली प्लायवूड वापरा। याशिवाय पेंट किंवा लॅमिनेट ऐवजी जर तुम्ही वॉलपेपर वापरणार असाल तर तुम्ही प्लायवूड किंवा MDF कोणत्याही मटेरियलचा बेस म्हणून वापर करू शकता। प्लायवूड फिक्स करताना आम्ही डेकोरेशनसाठी मध्ये एक राऊंड शेपचा कटआउट घेतलाय आणि त्याच्यामध्ये प्लायवूडची शेल्फ सुद्धा लावलेली आहेत। पॅनल अधिक डेकोरेटिव्ह बनवण्यासाठी अशा प्रकारच्या डिझाईनचा तुम्ही नक्कीच वापर करू शकता। आता आपण बघतोय स्टेप नंबर 3। जे प्लायवूड आपण बेस म्हणून फिक्स केले त्याच्यावर डायरेक्ट वॉलपेपर फिक्स करता येत नाही कारण प्लायवूडला रफ फिनिश असतं। त्यामुळं ह्या प्लायवरती मी लॅमिनेट फिक्स केलाय आणि त्याच्यावरती वॉलपेपर इझिली फिक्स करता येऊ शकतो। लॅमिनेटच्या वरनं वॉलपेपर लावल्यानंतर हे लॅमिनेट एनिवे बाहेरून दिसणार नसतात, त्यामुळे खूप कॉस्टली लॅमिनेट्स लावण्याची या ठिकाणी गरज नसते। वरच्या साईडला जर तुम्ही बघितलं तर मी 0.8 mm चा व्हाईट लॅमिनेट लावलाय की जो अतिशय इकॉनॉमिकल असतो। परंतु ह्या पॅनेलचा जो लोअर पोर्शन आहे तो बेडचा हेडबोर्ड म्हणून ट्रीट केला जाणार असल्यामुळं त्या ठिकाणी वॉलपेपर लावला जाणार नाही, म्हणून खालच्या बाजूला मात्र मी 1 mm चा थिक आणि टेक्स्चर्ड ब्रँडेड लॅमिनेट वापरलेला आहे। स्टेप नंबर 4 ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे। वॉलपेपर लावण्यापूर्वी संपूर्ण रूमचं पेंटिंग वर्क पूर्ण करून घ्या। मी इथं पेंटिंग, लाईट फिटिंग सगळं पूर्ण करून वॉलपेपर फिक्सिंगसाठी रूम रेडी केलेली आहे। राऊंड शेपच्या निशमध्ये दिसणारा लाईट, त्याचं वायरिंग हे सगळं वॉलपेपर बसवण्यापूर्वी पूर्ण झालं आहे। वॉलपेपर हे अतिशय डेलिकेट मटेरियल आहे, त्यामुळं ते सगळ्यात शेवटी लावलं जाणं आवश्यक असतं। 5वी आणि शेवटची स्टेप म्हणजे सरफेस ट्रीटमेंट। योग्य डिझाईन, पॅटर्न आणि कलरचा वॉलपेपर किंवा टेक्स्चर पेंट सिलेक्ट केला जाणं हे खूप आवश्यक असतं कारण त्यावरच तुमच्या संपूर्ण रूमचा ॲम्बियन्स आणि मूड अवलंबून असतो। मला ह्या ठिकाणी सटल्ड आणि सूदिंग ॲम्बियन्स क्रिएट करायचा असल्यामुळं मी स्टोन डिझाईनचा वॉलपेपर वापरला आहे। शिवाय हा वॉलपेपर फक्त पॅनेलवर न लावता वरती बीमसुद्धा कव्हर होईल अशा प्रकारे लावला आहे। यामुळं बेडबॅग वॉल टॉल आणि एलिगंट दिसते। ह्या बेडरूम डिझाईनमधले इतर डिटेल्स मी माझ्या एलिगंट मास्टर बेडरूम या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत। आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा। ही होती बेडबॅग पॅनल तयार करण्याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस। आता ह्या ठिकाणी आपण एका बेडबॅग पॅनलचं डिझाईन आणि त्याचं स्ट्रक्चर डिस्कस केलं। अशी असंख्य डिझाईन्स आहेत, अशी असंख्य डिझाईन्स तयार होऊ शकतात। बेडबॅग पॅनल हा खूप इंटरेस्टिंग विषय आहे। तुम्हाला अजून बेडबॅग पॅनलसाठीचे ऑप्शन्स वर्कआउट करून हवे असतील तर प्लीज लेट मी नो। मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या ऑप्शन्सचा व्हिडिओसुद्धा तयार करेन। आय होप की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल। इंटिरियर डिझाईन विषयीचे असेच खूप सारे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यामुळे अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल बटन प्रेस करा, म्हणजे माझे पुढच्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळत राहतील। आपण लवकरच पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत। टिल देन कीप एक्सप्लोरिंग इंडोर अँड आउटडोर।